हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं रूप्स हेल्दी ट्रीटमध्ये स्वागत आहे। आज माझ्या सासूबाई करणार आहेत तुमच्यासाठी एक खास रेसिपी, चटपटीत भरलेली कारली। त्या एक सुगरण आहेत आणि त्यांच्या हातची कारली खूपच छान लागतात। तुम्ही नक्की ट्राय करा। चला तर मग आपण रेसिपी बघूया। असं चिरून घ्यायचे आणि नंतर मीठ भरून अर्धा तास ठेवायचे। आता आपण कढाई ठेवली, त्याच्यात तेल टाकायचे। तेल गरम झालं, कांदा टाकायचा। कांदा गुलाबी झालाय, आता आलं लसूण पेस्ट टाकायचं अर्धा चमचा। कांदा खोबऱ्याचा मसाला आहे हा, वाटून घेतलेला बारीक, तो टाकायचा आहे 2 चमचे। शेंगदाण्याचं कूट टाकायचं 2 चमचे, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट। चवीला गूळ टाकायचं थोडंसं। 2 चमचे चिंचेचा कोळ, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा, आता शिजू द्या। चांगलं शिजलं की थंड झाल्यावर कारले भरायला घेऊया। आता थोडीशी कोथिंबीर टाकूया। आता आपला मसाला रेडी आहे भरण्यासाठी। आता आपला मसाला थंड झालाय, आता कारल्यात भरायचं आहे। भरली कारली सगळे भरून घ्यायचे। आता कारले आपल्याला असे भरून घ्यायचे। आता कारले आपले मसाले भरून तयार आहे। आता आपण फोडणीला टाकूया। आता आपण एक 30 कढाई घेतली, त्याच्यात तेल टाकायचं थोडंसं।
चमचे जिरे टाकायचे, अर्धा चमचा मोहरी टाकूया. तळतळले त्याच्यात कारले ठेवायचे. थोडं परतून घेऊया. थोडं पाणी घातलं, अर्धा ग्लास. एक वाफ घालूया. पलटी केले, परत झाकण ठेवायचं 5 मिनिटं. आपले भरले कारले रेडी आहे. थोडी कोथिंबीर टाकते, खाण्यासाठी तयार आहे. कारले रेडी आहे. आता सर्व करते मी. भाकरीवर एकदम छान लागतं. अशी आपली चमचमीत भरलेली कारली तयार आहेत. खूपच छान झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरीबरोबर खूप छान लागतात. आणि आमची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.